माझ्या मुलांना मराठी अजिबात बोलतात नाही, अभिमान वाटायला लागलाय मराठी माणसांना. आमची मुलं काही इंग्लिश बोलतात असं असं होऊन कसं झालेलं? तर जशी संस्कृत पाली अशा अन्य भाषा लोप पावल्या, तशी मराठी लोप पावली तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. हल्ली हल्ली तर मला असं वाटायला लागलंय की आपण मराठीमध्ये इतके इंग्रजी शब्द वापरतो की आपण आता मराठी नाही बोलत, आता आपण आंग्ल मराठी बोलतो. आपण खरंच मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, विकासासाठी, ती जिवंत राहावी यासाठी काही करतोय का? काही करायला पाहिजे का? हल्ली हल्ली तर मला असं वाटायला लागलंय की आपण मराठीमध्ये इतके इंग्रजी शब्द वापरतो की आपण आता मराठी नाही बोलत, आता आपण आंग्ल मराठी बोलतो. इतक्या मराठी शब्दांची जागा इंग्रजी शब्दांनी घेतलीये की आता आपल्याला 2 मिनिटं थांबून विचार करावा लागतो की अरे याला मराठीत काय म्हणतात, आणि हे दिवस काही बरे नाही आहेत. आपण मराठी माणसांनी ती वापरत आणली नाही, त्याच्यासाठी योग्य वेळी योग्य प्रयत्न केले नाही. तर जशी संस्कृत पाली अशा अन्य भाषा लोप पावल्या, तशी मराठी लोप पावली तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. इथून पुढच्या 3 पिढ्यांनंतर मराठी भाषेची काय अवस्था असेल असं मला जरा चित्र दिसायला लागतं, ते काय फार बरं नसतं. कारण आपण खरंच आपली भाषा म्हणून त्यासाठी खरंच काही करत नाही आहोत. आपला आत्मविश्वास कमी होऊ नये ह्यासाठी इतर भाषा जरूर शिका, आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही परफेक्ट ती भाषा, त्याचं व्याकरण आणि सगळं, त्याची शब्दसंपदा तुम्ही व्यवस्थित वापरून व्यवस्थित बोला, काहीच म्हणणं नाही. पण आपल्या मातृभाषेवर तुम्ही त्या निमित्तानं अन्याय करू नका. ती शिकण्याच्या नादात तिच्यावर अन्याय होत नाही. नाही बघ काय होते ना, हल्ली माझ्या मुलांना मराठी अजिबात बोलतात म्हणजे अभिमान वाटायला लागलाय मराठी माणसांना. आमची मुलं काही इंग्लिश बोलतात असं असं होऊन कसं झालेलं? तर आपण आपला मराठीचा बाणा, आपला मराठीचा झेंडा फडकवत राहायला पाहिजे. नमस्कार. वर्षानुवर्ष, शतकानुशतक, पिढ्यानपिढ्या इतर अनेक भाषेतील विविध शब्द अगदी पार हुजुरापासून वजिरापर्यंत आणि दरवाजापासून बँडबाजापर्यंत अनेक शब्दांना आपलंसं करत समृद्ध होत गेलेली, परंतु आपली माऊलींच्या ज्ञानेश्वरीतील पाळमुळं घट्ट रोवून ठेवलेली, अमृतातेही पैजा जिंके अशी भाषा म्हणजे मराठी भाषा. मराठी राजभाषा दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मराठी.